पॉझिटिव्ह अर्थिंग ज्या स्त्रिया आहेत, स्त्रियांचं सौभाग्य वृद्धिंगत होण्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे वटपौर्णिमा व्रत पुराणामध्ये सांगितलेलं आहे। आणि ते त्याप्रमाणे ब्राह्मणाकरवी गणपती पूजन प्रथम करायचं आहे, नंतर यमदेवता, वटसावित्री देवता, वटवृक्ष देवता यांचं पूजन करायचं आहे आणि त्याला प्रदक्षिणा करायचं आहे, सूत्रवेष्टन करायचं आहे आणि हे सर्व केलेल्याचं शुभ फळ मिळतं। ते फळ आणि पुण्य मिळवण्यासाठी हे व्रत पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि पुढे असं चालत राहणार। माझे नाव अनिता अशोक साळगावकर, शिवडी रावता। मागीर आमी सकाळी उठून देवाची पूजा करपाक सगळे साफ सफाई करून रांगोळी घालून सगळे देवाची फुलां, सगळे देवाची भांडी सगळे देवा कडेन ठेवून आमी मागीर पूजा करता। थोडो लोक कितें करता, घरा कडेन खाली व्हरता, तेची पूजा करता। थोडो लोक कितें करता, व्हडा कडेन येता, पूजा करता, फ्रूट्स हाडटा, तेचे दोण्यान फ्रूट 5 भाशेचे फ्रूट घालता आणि मागीर ते देवा कडेन दवरून तेची पूजा करता। जय सच्चिदानंद।